आपलेच माणसं आपल्या बरोबर भांडते। आज आपल्या हिंदू धर्माची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे, आपल्याच कार्याला आपलीच माणसं आडवं येतात। तुम्ही ज्या ज्या वेळेला भारताचा इतिहास वाचता ना महाराज, इतिहासामध्ये हिंदू धर्माचा, हिंदूचा पराभव हा हिंदू माणसामुळे झालेला आहे। तुम्हाला प्रयोग सांगतो, सगळे खेकडे एकत्रित करा आणि एका काचेच्या भरणीत टाका, भरणीचं झाकण मोकळं करा, एकाही खेकड्याला बाजूला निघता येत नाही का? एक खेकडा बाजूला निघला की खालचे खेकडे असे त्याला वाढतात। याला म्हणत जीवाचं जीवाबरोबर युद्ध। आपला समाज आपल्याला आडवा येतो महाराज। आपला समाज एवढा विचित्र आहे, ज्या ज्या वेळेला आपला पराभव झाला, फितूर झाले, फितूर आपलेच माणसं। तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो बघा, नुसतं बहुसंख्य असून चालत नाही, संघटित असावं लागतं, संघटित। बघा, या भारत देशावरती पहिले आक्रमण झाले 712 साली, अरबांनी केले। त्यावेळेला सुद्धा आपला हिंदू समाज भरपूर होता, असंख्य होता, पण संघटित नसल्यामुळे आपला पराभव झाला। या भारत देशामध्ये 1025 मध्ये मोहम्मद गजनीने आक्रमण केले, त्यावेळेला सुद्धा आपण भरपूर होतो, असंख्य होतो, पण संघटित नसल्यामुळे सोरटी सोमनाथाचे मंदिर पाडण्यात आले। या भारत देशामध्ये 1303 साली अल्लाउद्दीन खिलजीने आक्रमण केले चित्तोडगडावरती, त्यावेळेला सुद्धा आपण बहुसंख्य होतो, असंख्य होतो, पण संघटित नसल्यामुळे, एकजूट नसल्यामुळे आपला पराभव झाला आणि राणी पद्मिनीला अनेक दाशाबरोबर आत्मदहन करावे लागले। हा इतिहास साक्षी आहे महाराज। 1528 साली बाबरने भारत देशावरती आक्रमण केले, त्यावेळेला सुद्धा आपला हिंदू समाज भरपूर होता, बहुसंख्य होता, असंख्य होता, पण संघटित नसल्यामुळे राम मंदिराची बाबरी मस्जिद झाली। 1689 साली ज्यावेळेला औरंगजेबने आक्रमण केले, त्यावेळेला सुद्धा आपला समाज भरपूर होता, असंख्य होता, पण संघटित नसल्यामुळे छत्रपती संभाजी राजांचे प्राण गेले। बहुसंख्य असून चालत नाही, इथं संघटित असावं लागलं। उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कीर्तन करत असताना आम्ही एका द्राक्षाच्या गाड्यावरती थांबलो आणि द्राक्ष घेण्यासाठी त्या द्राक्षवाल्याला विचारलं, का हो दादा, हे द्राक्ष कसे किलो दिले? त्यांनी सांगितलं, महाराज हे घडाचे द्राक्ष 50 रुपये किलो आणि घडाच्या बाजूला सुट्टे मोकळे द्राक्ष होते, हे द्राक्ष 30 रुपये किलो। मी म्हणलं, का हो हे मोकळे द्राक्ष काय खराब आहेत का, आंबट आहेत का? नाही नाही म्हटलं महाराज, जे घडाच्या द्राक्षाची चव आहे तीच चव या मोकळ्या द्राक्षाला आहे, त्याच घडाचे हे द्राक्ष आहेत। म्हटलं मग ते 50 रुपये किलो आणि 30 रुपये कसे किलो काय? त्यांनी एक वाक्यात उत्तर दिलं, म्हटलं महाराज त्यांनी घडाला सोडलं। समजलं ना काय उत्तर दिलं? त्यांनी घडाला सोडलं। विभक्त झाल्यामुळे माणसाची किंमत कमी होते महाराज। आपले माणसं आपल्याला आडवे येतात। तुम्हाला जर विजय प्राप्त करायचा असेल आणि आनंदाने जीवन जगायचं असेल तर फक्त एक काम करा माता मावल्या हो, तुम्ही पुस्तकांबरोबर माणसं सुद्धा वाचायला शिका, कारण पुस्तक हे ज्ञान देतात, माणसं मात्र अनुभव देतात। आणि जीवन जगण्यासाठी पुस्तकी ज्ञानापेक्षा आज अनुभवाचं ज्ञान जास्त असावं लागतं। अगदी सोपं करून सांगतो, तुम्हाला खरंच आनंदाने जीवन जगायचं असेल, फक्त एक काम करा, काड्या करणाऱ्याच्या नाड्या वळका आणि गोत्यात आणणारे पोत्यात घालून हाणणं, आपलं काहीच म्हणणं नाही। आपले माणसं आणि आपल्यानेच आपल्याला घाव केला की माणसाला त्रास होतो। काय झालं बघा, एकदा सोन्याची आणि लोखंडाची भेट झाली। सोन्या नावाची नाही बरं का, हे सोनं सोनं। एकदा सोन्याची लोखंडाची भेट झाली। सोन्याने लोखंडाला विचारलं, का रे दादा, तुला सुद्धा हातोड्याने ठोकलं जातं, मला सुद्धा हातोड्याने ठोकलं जातं, मग तुझा आवाज जास्त का होतो? कुणी प्रश्न विचारला? सोन्याने लोखंडाला। महाराज लोखंडाने रडत रडत उत्तर दिलं, म्हणलं सोन्या, आपल्यानेच आपल्याला मारलं की त्रास जरा जास्त होतो। लोखंडावरती घाव करणार काय आहे? लोखंडाचा आपले माणसं आपल्याला त्रास देतात महाराज।